बँकेच्या जवळपास 73 लिपिक पदांसाठीच्या जागा भरण्यासंदर्भातली पहिल्या टप्प्यातली मंजुरी बँकेस प्राप्त झाली आणि त्यानुसार महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार ज्या 7 विविध कंपन्यांच्या माध्यमातून सर्व जिल्हा बँका किंवा राज्य बँका यांच्यामधल्या भरती प्रक्रिया राबवण्यातली यादी जाहीर करण्यात आलेली होती आणि त्या 7 कंपन्यांपैकी केंद्र शासनाच्या IBPS या नामांकित कंपनीची निवड संचालक मंडळाच्या माध्यमातून भरती प्रक्रियेसाठी करण्यात आलेली आहे। या IBPS कंपनीच्या माध्यमातून केंद्र शासन, राज्य शासन, विविध बँका किंवा इतर संस्था यांच्या कर्मचारी भरती प्रक्रियेचं काम योग्य पद्धतीने केलं जातं। खरं तर दर्जेदार कर्मचारी वर्ग या ठिकाणी प्राप्त व्हावा आणि बँकेच्या माध्यमातून एक चांगली सेवा ग्राहकांना देता यावी या दृष्टिकोनातून या भरती प्रक्रियेसाठी एका दर्जेदार कंपनीची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे की ज्याद्वारे या सगळ्या भरती प्रक्रियेची प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शकपणे या कंपनीच्या माध्यमातून राबविली जाणार आहे। खरं तर 2008 नंतर पहिल्यांदाच बँकेमध्ये ही भरती प्रक्रिया रीतसर राबविली जात आहे आणि म्हणून यासाठी खास एक परवानगी बँकेच्या संचालक मंडळाच्या पाठपुराव्यानंतर या ठिकाणी आपल्याला प्राप्त झाली की जिल्ह्यातीलच उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी आपला उमेदवारी अर्ज सादर करू शकतात।